नमस्कार सर्वांना, सत्य मुंडे टेक या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेत नागपूर जिल्ह्यातील पोखरा 2.0 मधील गावांची नावे. पोखरा 2.0 म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना दुसरा टप्पा 2.0. तर यामध्ये जे आहे ते एकूण 13 तालुक्यांचा समावेश झालेला आहे. तर 13 तालुक्यामधील काही तुरळक गावांचाच यामध्ये समावेश झालेला आहे. तर या योजनेमध्ये शेतकऱ्यांना 75% ते 100% अनुदानावरती कृषी अवजारे दिल्या जातात. तर यामध्ये जर तुमचं गाव आलेलं असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जातो. तर यामध्ये कोणकोणते गाव आहेत ते आपण पाहणार आहोत. जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर सर्वात पहिले आपण पाहणार आहोत जिल्हा नागपूर, तालुका उमरेड तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे पाचगाव, पुढील गाव आहे खापरी राजा, पुढील गाव आहे सुरगाव, पुढील गाव आहे कलांद्री, पुढील गाव आहे खैरी, पुढील गाव आहे बोरगाव, पुढील गाव आहे निरवा, पुढील गाव आहे बारव्हा, पुढील गाव आहे पिपळा, पुढील गाव वडेगाव, पुढील गाव आहे अकोला, पुढील गाव आहे विरली, पुढील गाव आहे पुसागोंदी, पुढील गाव आहे उटी, पुढील गाव आहे हळदगाव, पुढील गाव आहे तिखाडी, पुढील गाव आहे उमरा, पुढील गाव आहे मैसे पाठर आर, पुढील गाव आहे दुधा, पुढील गाव आहे परसोडी, पुढील गाव आहे मसलकुंड, पुढील गाव आहे पारडगाव, पुढील गाव आहे सायकी, पुढील गाव आहे वाघोलीरी, पुढील गाव आहे फुकेश्वर, पुढील गाव आहे खापरी, पुढील गाव आहे डव्हा, पुढील गाव आहे दहेगाव, पुढील गाव आहे सुकलीरी, पुढील गाव आहे उकडवाही, पुढील गाव आहे वेल साखरा, पुढील गाव आहे हेवती, पुढील गाव आहे उदासा, पुढील गाव आहे राजुलवाडी, पुढील गाव आहे ठोंबरा, पुढील गाव आहे गावसूत, पुढील गाव आहे आपतूर, पुढील गाव आहे ब्रह्मीरी, पुढील गाव आहे ब्राह्मणी, पुढील गाव आहे कोटगाव, पुढील गाव आहे हक्टावडारी, पुढील गाव आहे घोटुर्ली, पुढील गाव आहे वायगाव घो, पुढील गाव आहे सोनेगाव, पुढील गाव आहे कुंभारी, पुढील गाव आहे मोहपा, पुढील गाव आहे फतेपूर, पुढील गाव आहे धुरखेडा, पुढील गाव आहे गोधनी, पुढील गाव आहे वडसी, पुढील गाव आहे जुनोनी, पुढील गाव आहे सुकली, पुढील गाव आहे मसाळा, पुढील गाव आहे मेटमंगरूळ. तर आता जे आहे आपण उमरेड या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा नागपूर, तालुका कळमेश्वर तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे देवळी, पुढील गाव आहे झिलपी, पुढील गाव आहे लोहगड आहे, पुढील गाव आहे बुधला, पुढील गाव आहे पिलकापार, पुढील गाव आहे मांडवी, पुढील गाव आहे जिरोला, पुढील गाव आहे खुमारी, पुढील गाव आहे मैसे पठार, पुढील गाव आहे खुरसापार, पुढील गाव आहे रामगिरी, पुढील गाव आहे पारडी देश, पुढील गाव आहे खैरी देश, पुढील गाव आहे सुसुंदरी, पुढील गाव आहे सवंद्री, पुढील गाव आहे यलकापार, पुढील गाव आहे कोहळी, पुढील गाव आहे सोनोली, पुढील गाव आहे वाठोडा, पुढील गाव आहे मोहळी, पुढील गाव आहे सिंधी, पुढील गाव आहे पिपळा किनखेडे, पुढील गाव आहे मोहगाव, पुढील गाव आहे सावंगी, पुढील गाव आहे वाढोनाकू, पुढील गाव आहे सोनापार, पुढील गाव आहे सावळीखू, पुढील गाव आहे खापरी उमा, पुढील गाव आहे कारली, पुढील गाव आहे आलेसूर, पुढील गाव आहे गोंडखैरे, पुढील गाव आहे चिंचभवन. तर आता जे आहे आपण कळमेश्वर या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा नागपूर, तालुका काटोल तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे मुकणी, पुढील गाव आहे राजनी, पुढील गाव आहे खामली, पुढील गाव आहे नंदा, पुढील गाव आहे सोनोली, पुढील गाव आहे गोलर खापा, पुढील गाव आहे तपनी, पुढील गाव आहे बीड जात मझारी, पुढील गाव आहे जटा मझारी, पुढील गाव आहे पांजरा, पुढील गाव आहे गोंडी मोहगाव, पुढील गाव आहे पारडी, पुढील गाव आहे गोंडी दिग्रस, पुढील गाव आहे डोरली भांडवलकर, पुढील गाव आहे मसली, पुढील गाव आहे बाबुळखेडा, पुढील गाव आहे वंडलिखू, पुढील गाव आहे कलंभा, पुढील गाव आहे मोहखेडी, पुढील गाव आहे एनवा,
पुढील गाव आहे वडविहरा, पुढील गाव आहे दिग्रसबू, पुढील गाव आहे हरणखुरी, पुढील गाव आहे पानवाडी, पुढील गाव आहे डेलवाडी, पुढील गाव आहे खानवाडी, पुढील गाव आहे खापरी, पुढील गाव आहे कोंढा सावळी, पुढील गाव आहे सोनमोहा, पुढील गाव आहे मरगसूर, पुढील गाव आहे चिखली माळोदे, पुढील गाव आहे वाईख, पुढील गाव आहे वाईबू, पुढील गाव आहे आलागोदी, पुढील गाव आहे पारडसिंगा, पुढील गाव आहे लांबधाम, पुढील गाव आहे खानगाव, पुढील गाव आहे चिचाळा, पुढील गाव आहे नायगाव, पुढील गाव आहे ढिवरवाडी, पुढील गाव आहे फेटरी, पुढील गाव आहे कोळंबी, पुढील गाव आहे जुनेवानी, पुढील गाव आहे जतकोहला, पुढील गाव आहे अंबाडा सोनक, पुढील गाव आहे सावळीबू, पुढील गाव आहे बोरगाव, पुढील गाव आहे मूर्ती, पुढील गाव आहे चंदनपारडी, पुढील गाव आहे अहमदनगर, पुढील गाव आहे चिचोली, पुढील गाव आहे शिवकामत, पुढील गाव आहे जुनापानी, पुढील गाव आहे सालईबू, पुढील गाव आहे केळापूर, पुढील गाव आहे सोनपूर, पुढील गाव आहे गणेशपूर, पुढील गाव आहे दुधाळा, पुढील गाव आहे खापरी बारोकर, पुढील गाव आहे धामणगाव. तर आता जे आहे काटोला या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील आपण गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा नागपूर, तालुका कामठी तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी. तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे तांदूळवानी, पुढील गाव आहे खापा, पुढील गाव आहे लिहिगाव, पुढील गाव आहे शिरपूर, पुढील गाव आहे महालगाव, पुढील गाव आहे कढोली, पुढील गाव आहे सावळी, पुढील गाव आहे परसाड, पुढील गाव आहे गारला, पुढील गाव आहे दिघोरीबू, पुढील गाव आहे तरोडीबू, पुढील गाव आहे पांढुर्णा, पुढील गाव आहे खेडी, पुढील गाव आहे परसोडी, पुढील गाव आहे पांढरकवडा, पुढील गाव आहे कुसंबी, पुढील गाव आहे टेमसना, पुढील गाव आहे आडका, पुढील गाव आहे केम, पुढील गाव आहे निंबा, पुढील गाव आहे निन्हाई, पुढील गाव आहे चिखली, पुढील गाव आहे शिवनी, पुढील गाव आहे झरप, पुढील गाव आहे वरंभा. तर आता जे आहे कामठी या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा नागपूर, तालुका कुही या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जी गाव आहे ती आहे खलासना, पुढील गाव आहे मोहाडी, पुढील गाव आहे चनोडा, पुढील गाव आहे अकोली, पुढील गाव आहे लांजाळा, पुढील गाव आहे वडेगाव काले, पुढील गाव आहे आजनी, पुढील गाव आहे डोंगरगाव, पुढील गाव आहे टेंभारी, पुढील गाव आहे भोजापूर, पुढील गाव आहे सिल्ली, पुढील गाव आहे आजनी, पुढील गाव आहे परसोडी, पुढील गाव आहे इसापूर नवेगाव, पुढील गाव आहे हेटी, पुढील गाव आहे सागुंधारा रिठ्ठी, पुढील गाव आहे सावंगी, पुढील गाव आहे चापेघाट रिठ्ठी, पुढील गाव आहे चापेगडी, पुढील गाव आहे खरबी, पुढील गाव आहे बोडकीपेठ, पुढील गाव आहे रामपुरी, पुढील गाव आहे खापडी रिठ्ठी, पुढील गाव आहे खेंडा, पुढील गाव आहे दौडीपार रिठ्ठी, पुढील गाव आहे कुही, पुढील गाव आहे भंडारबोडी रिठ्ठी, पुढील गाव आहे मुसळगाव, पुढील गाव आहे सोनेगाव, पुढील गाव आहे चिपडी, पुढील गाव आहे भटरा, पुढील गाव आहे अडम, पुढील गाव आहे माजरी, पुढील गाव आहे शिवनी, पुढील गाव आहे नवेगाव देवी, पुढील गाव आहे कटारा, पुढील गाव आहे सोनपुरी, पुढील गाव आहे चन्ना, पुढील गाव आहे चिचाड, पुढील गाव आहे केसोरी, पुढील गाव आहे खराडा, पुढील गाव आहे सातारा, पुढील गाव आहे ब्राह्मणी, पुढील गाव आहे वडेगाव मांढळ, पुढील गाव आहे किन्नी, पुढील गाव आहे मदनापूर, पुढील गाव आहे पिपळगाव, पुढील गाव आहे मांढळ, पुढील गाव आहे रुयाड, पुढील गाव आहे वग, पुढील गाव आहे बोरी सदाचार, पुढील गाव आहे परसोडी राजा, पुढील गाव आहे डोंगर मौदा, पुढील गाव आहे हरदोली, पुढील गाव आहे चिकना, पुढील गाव आहे ठाणा, पुढील गाव आहे पवनी, पुढील गाव आहे कुजबा, पुढील गाव आहे पोहरा. तर आता जे आहे आपण कुही या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे
ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण, जिल्हा नागपूर, तालुका नरखेड. नरखेड तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे तळेगाव. पुढील गाव आहे आरंभी. पुढील गाव आहे हिवरमठ. पुढील गाव आहे मठ. पुढील गाव आहे मसोरा. पुढील गाव आहे खेडे गोवरगोंदी. पुढील गाव आहे मन्नाथ. पुढील गाव आहे चोरखैरी. पुढील गाव आहे पिपलाख. पुढील गाव आहे शेंबडा. पुढील गाव आहे खापरी. पुढील गाव आहे उंबरी. पुढील गाव आहे सिंधी उंबरी. पुढील गाव आहे जुनोना फुके. पुढील गाव आहे सावरगाव. पुढील गाव आहे सिपीखपा. पुढील गाव आहे अंबोला. पुढील गाव आहे खंडाळा. पुढील गाव आहे सिंगारखेडा. तर आता पुढील गाव आहे मालापूर. पुढील गाव आहे बोरखेडी थेके. पुढील गाव आहे लोहगड थेके. पुढील गाव आहे लोहगड मल. पुढील गाव आहे बोरखेडी मल. पुढील गाव आहे खुतखेरी. पुढील गाव आहे पिपळा केवळराम. पुढील गाव आहे मोहगाव भदाडे. पुढील गाव आहे भिष्णूर. पुढील गाव आहे बाबुळखेडा. पुढील गाव आहे खाटोरवाडा. पुढील गाव आहे वारजाली. पुढील गाव आहे नारायणपूर. पुढील गाव आहे नायगाव घोटे. पुढील गाव आहे रोहना. पुढील गाव आहे इंदरवाडा. पुढील गाव आहे अंबाडा सायवाडा. पुढील गाव आहे खापरी केने. पुढील गाव आहे घोगरा. पुढील गाव आहे जुनवणी. पुढील गाव आहे सोनेगाव. पुढील गाव आहे लोहारा. पुढील गाव आहे लोहारी सावंगा. पुढील गाव आहे खराळा. पुढील गाव आहे आग्रा. तर आता जे आहे आपण नरखेड या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण, जिल्हा नागपूर, तालुका नागपूर ग्रामीण या तालुक्यातील आपण पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे खापरी. पुढील गाव आहे शिवा. पुढील गाव आहे सावंगा. पुढील गाव आहे वांजरा. पुढील गाव आहे मालेगावबू. पुढील गाव आहे लिंगा. पुढील गाव आहे पेठकाल डोंगरी. पुढील गाव आहे चंद्रपूर. पुढील गाव आहे व्याहाड. पुढील गाव आहे वलनी. पुढील गाव आहे ब्राह्मणवाडा. पुढील गाव आहे खंडाळा. पुढील गाव आहे द्रगधामना. पुढील गाव आहे सुराबर्डी. पुढील गाव आहे उमरगाव. पुढील गाव आहे हुदकेश्वर खू. पुढील गाव आहे आद्याळी. पुढील गाव आहे कळमना. पुढील गाव आहे टाकळी. पुढील गाव आहे धामना. पुढील गाव आहे किरणापूर. पुढील गाव आहे कन्हाळगाव. पुढील गाव आहे पंजारी फार्म. पुढील गाव आहे वेळा हरिश्चंद्र. पुढील गाव आहे खरसोली. पुढील गाव आहे पिलकापार. पुढील गाव आहे चिकना. पुढील गाव आहे निंबा. पुढील गाव आहे नवेगाव. पुढील गाव आहे सालई गाधनी. पुढील गाव आहे पेउठा. पुढील गाव आहे वरोडा. पुढील गाव आहे रुई. पुढील गाव आहे बनवाडी. पुढील गाव आहे कालडोंगरी. पुढील गाव आहे धवलपेठ. पुढील गाव आहे दुधा. पुढील गाव आहे नवेगाव. पुढील गाव आहे मांगली. पुढील गाव आहे कवठा. पुढील गाव आहे चिचोली. पुढील गाव आहे चिमणाझरी. पुढील गाव आहे मोहगाव. पुढील गाव आहे सोनेगाव लोधी. पुढील गाव आहे वडमाजरा. पुढील गाव आहे जसापूर. पुढील गाव आहे आष्टा. तर आता जे आहे आपण जी नागपूर ग्रामीण या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती गावांची यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण, जिल्हा नागपूर, तालुका पारशिवनी. पारशिवनी या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे घाटपेंढरी. पुढील गाव आहे किरंगी सर्रा. पुढील गाव आहे पठार. पुढील गाव आहे अंबाझरी. पुढील गाव आहे गारगोटी. पुढील गाव आहे पारडी. पुढील गाव आहे शिलादेवी. पुढील गाव आहे पाली. पुढील गाव आहे लाहोरा रिठ्ठी. पुढील गाव आहे घुक्सी. पुढील गाव आहे उमरी. पुढील गाव आहे काळा फाटा. पुढील गाव आहे माहुली. पुढील गाव आहे गुंढरी पांडे. पुढील गाव आहे चिचभवन. पुढील गाव आहे दहेगाव जोशी. पुढील गाव आहे खंडाळा मरी थंबी. पुढील गाव आहे पारडी. पुढील गाव आहे इटगाव. पुढील गाव आहे पालोरा. पुढील गाव आहे नयाकुंड. पुढील गाव आहे आंबडी. पुढील गाव आहे हिवरी. पुढील गाव आहे मेहंदी. पुढील गाव आहे पिपळा.
पुढील गाव आहे गवना, पुढील गाव आहे बखारी, पुढील गाव आहे वाघोडा, पुढील गाव आहे गर्रांडा, पुढील गाव आहे साहोली, पुढील गाव आहे साटक, पुढील गाव आहे बेलडोंगरी, पुढील गाव आहे भागी रिठ्ठी. तर आता जी आहे आपण पारशिवनी या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील जी आहे ती गावांची यादी पाहिलेली आहे. तर आता जी आपण पाहणार आहोत जिल्हा नागपूर, तालुका भिवापूर, भिवापूर तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जी गाव आहे ती आहे बोटेझरी, पुढील गाव आहे धनजीमेट, पुढील गाव आहे चारगाव, पुढील गाव आहे येडसंभा, पुढील गाव आहे मालेवाडा, पुढील गाव आहे कोंडापूर, पुढील गाव आहे सुकळी, पुढील गाव आहे कवडशिब, पुढील गाव आहे नवेगाव, पुढील गाव आहे खैरगाव, पुढील गाव आहे अकलाबोडी, पुढील गाव आहे सरांडी, पुढील गाव आहे गरडापार, पुढील गाव आहे पाहमी, पुढील गाव आहे चिचाळा, पुढील गाव आहे मांडवा, पुढील गाव आहे सोमनाळा, पुढील गाव आहे चिखली, पुढील गाव आहे सेलोटी, पुढील गाव आहे वासी, पुढील गाव आहे खोपेश्वर, पुढील गाव आहे वाकेश्वर, पुढील गाव आहे महादापूर, पुढील गाव आहे जवळी, पुढील गाव आहे सोनेपाडा, पुढील गाव आहे उखळी, पुढील गाव आहे चोरविहिरा, पुढील गाव आहे सालेभट्टी, पुढील गाव आहे भोवरी, पुढील गाव आहे धापरला, पुढील गाव आहे टाका, पुढील गाव आहे विरखंडी, पुढील गाव आहे जवराबोडी, पुढील गाव आहे पुढील गाव आहे मांगली, पुढील गाव आहे नक्षी, पुढील गाव आहे सोनेगाव, पुढील गाव आहे रोहना, पुढील गाव आहे तातोली, पुढील गाव आहे मल्हारपूर, पुढील गाव आहे धामणगाव, पुढील गाव आहे सायगाव. तर आता जे आहे आपण भिवापूर या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावाची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा नागपूर, तालुका मौदा या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे नंदापुरी, पुढील गाव आहे नेरला, पुढील गाव आहे दुधाला, पुढील गाव आहे निमखेडा, पुढील गाव आहे खापरखेडा किराद, पुढील गाव आहे हिंगणा, पुढील गाव आहे बार्शी, पुढील गाव आहे आष्टी, पुढील गाव आहे चाचेर, पुढील गाव आहे नवेगाव, पुढील गाव आहे तारसा, पुढील गाव आहे बानोर, पुढील गाव आहे खापरखेडा, पुढील गाव आहे सावंगी, पुढील गाव आहे खंडाळा गुजर, पुढील गाव आहे पिपरी, पुढील गाव आहे आष्टी, पुढील गाव आहे ढोलमारा, पुढील गाव आहे घोटमुंडरी, पुढील गाव आहे शिवनी, पुढील गाव आहे आदासा, पुढील गाव आहे पांजरा, पुढील गाव आहे दहेगाव, पुढील गाव आहे भोवरी, पुढील गाव आहे चिखलाबोळी, पुढील गाव आहे हिवरा, पुढील गाव आहे निहारवानी, पुढील गाव आहे बापदेव, पुढील गाव आहे मारोडी, पुढील गाव आहे भामेवाडा, पुढील गाव आहे सिंगोरी, पुढील गाव आहे बोरगाव, पुढील गाव आहे मोहाडी, पुढील गाव आहे चिरवा, पुढील गाव आहे गोवरी. तर आता जी आहे आपण मौदा या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावाची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा नागपूर, तालुका रामटेक तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे खुर्सापार, पुढील गाव आहे गर्रा, पुढील गाव आहे मानेगाव टेक, पुढील गाव आहे करवाही, पुढील गाव आहे डोंगरताल, पुढील गाव आहे कामठी, पुढील गाव आहे देवलापार, पुढील गाव आहे झिंजेरिया, पुढील गाव आहे खापा, पुढील गाव आहे झुलझरी, पुढील गाव आहे घोटी, पुढील गाव आहे सालई, पुढील गाव आहे पिपरिया, पुढील गाव आहे कट्टा, पुढील गाव आहे सिंदेवानी, पुढील गाव आहे खिडकी, पुढील गाव आहे खनोरा, पुढील गाव आहे हिवरा बाजार, पुढील गाव आहे वरघाट, पुढील गाव आहे समंदनी, पुढील गाव आहे पेंढरई, पुढील गाव आहे हिवरा, पुढील गाव आहे चारगाव, पुढील गाव आहे सीतापूर, पुढील गाव आहे खरपडा, पुढील गाव आहे मानेगाव, पुढील गाव आहे सालई, पुढील गाव आहे घोटी, पुढील गाव आहे रामजाम, पुढील गाव आहे टांगला, पुढील गाव आहे चिकनापूर, पुढील गाव आहे महारपेठ रिठ्ठी, पुढील गाव आहे चिचदा, पुढील गाव आहे मुरडा, पुढील गाव आहे उंबरीची, पुढील गाव आहे छत्रपूर, पुढील गाव आहे बोंद्री, पुढील गाव आहे मुसेवाडी, पुढील गाव आहे मानेगाव, पुढील गाव आहे पाटगौरी, पुढील गाव आहे खिडसी रिठ्ठी,
पुढील गाव आहे शिवनी भोडकी, पुढील गाव आहे किरणापूर. तर आता जे आहे आपण रामटेक या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावाची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा नागपूर, तालुका सावनेर. सावनेर या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे खुरसापार, पुढील गाव आहे सावळीमो, पुढील गाव आहे कवठा, पुढील गाव आहे खैरी ढालगाव, पुढील गाव आहे बोरगाव जंगली, पुढील गाव आहे छत्रापूर, पुढील गाव आहे जैतपूर, पुढील गाव आहे जोगा, पुढील गाव आहे मालेगाव जो, पुढील गाव आहे खापा जनाबाई, पुढील गाव आहे नांदा गोमुख, पुढील गाव आहे सालई, पुढील गाव आहे उंबरी भरतापूर, पुढील गाव आहे पिपला भद्दी, पुढील गाव आहे हेटी सुरला, पुढील गाव आहे सावंगी हेटी, पुढील गाव आहे सिंदेवनी खू, पुढील गाव आहे सिंदेवनी बू, पुढील गाव आहे वरपाणी, पुढील गाव आहे नागलगवाडी, पुढील गाव आहे मोहगाव जंगली, पुढील गाव आहे उंबरी जांभळा पाणी, पुढील गाव आहे कोथुडणा, पुढील गाव आहे किरणापूर, पुढील गाव आहे वाघोली, पुढील गाव आहे कोटोडी, पुढील गाव आहे एरणगाव, पुढील गाव आहे ब्रह्मपुरी, पुढील गाव आहे सिल्लोरी, पुढील गाव आहे टाकळीब, पुढील गाव आहे भेंडाळा, पुढील गाव आहे पाटण सावंगी, पुढील गाव आहे बेलोरीकू, पुढील गाव आहे इटनगोटी, पुढील गाव आहे चंपा, पुढील गाव आहे सावरमेंढा, पुढील गाव आहे बिड कवडस. तर आता जे आहे आपण सावनेर या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. एवढा गावांचा समावेश आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा नागपूर, तालुका हिंगणा. हिंगणा या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी. तर सर्वात पहिले जी गाव आहे ती आहे खैरी पन्नासे, पुढील गाव आहे आमगाव, पुढील गाव आहे कवडस, पुढील गाव आहे नवेगाव, पुढील गाव आहे कोकरडा, पुढील गाव आहे बीड निलझोडी, पुढील गाव आहे डेगमा बुजुर्ग, पुढील गाव आहे मांडवा, पुढील गाव आहे नान्ही, पुढील गाव आहे माथनी, पुढील गाव आहे इटेवाही, पुढील गाव आहे काजळी, पुढील गाव आहे पेंढरी देवळी, पुढील गाव आहे देवळी पेंढरी, पुढील गाव आहे किन्नी धानोली, पुढील गाव आहे सिंगरदीप, पुढील गाव आहे लखामपूर, पुढील गाव आहे किन्नी, पुढील गाव आहे खडकी, पुढील गाव आहे कान्होली बारा, पुढील गाव आहे मौदा, पुढील गाव आहे बिब्बी, पुढील गाव आहे सावळी बिब्बी, पुढील गाव आहे डोंगरगाव, पुढील गाव आहे वाना डोंगरी, पुढील गाव आहे खापरी गांधी, पुढील गाव आहे वरंगा, पुढील गाव आहे आलेसूर, पुढील गाव आहे डेगमा खुर्द, पुढील गाव आहे खैरी ख, पुढील गाव आहे उखळी, पुढील गाव आहे मोंढा, पुढील गाव आहे खडका, पुढील गाव आहे सालई मेंढा, पुढील गाव आहे सावंगी देवळी, पुढील गाव आहे पांजरी, पुढील गाव आहे किरमटी, पुढील गाव आहे शिव मडका, पुढील गाव आहे गुमगाव, पुढील गाव आहे देवळी काळबांडे, पुढील गाव आहे बीड बोरगाव, पुढील गाव आहे पिट्टेसूर, पुढील गाव आहे आमगाव देवळी, पुढील गाव आहे लाडगाव, पुढील गाव आहे गोधनी, पुढील गाव आहे धानोली, पुढील गाव आहे कान्होली रिठ्ठी, पुढील गाव आहे वडगाव गुजर, पुढील गाव आहे मेनखात, पुढील गाव आहे वायफळ, पुढील गाव आहे कतंगधरा, पुढील गाव आहे पिपळधरा. तर आता जे आहे आपण हिंगणा या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर ही जी होती तर नागपूर जिल्ह्यातील जे आहे जे 13 तालुक्यांचा समावेश झालेला होता. तर 13 तालुके कोणते होते? सर्वात पहिले तालुका आपण उमरेड पाहिला, त्यानंतर कळमेश्वर हा तालुका 2 नंबरला पाहिला, 3 नंबरला काटोल तालुका पाहिला, 4 नंबरला कामठी तालुका पाहिला, 5 नंबरला कुही तालुका पाहिला, 6 नंबरला नरखेड तालुका पाहिला, 7 नंबरला नागपूर ग्रामीण तालुका पाहिला, 8 नंबरला पारशिवनी हा तालुका पाहिला, 9 नंबरला भिवापूर हा तालुका पाहिला, 10 नंबरला मौदा हा तालुका पाहिला, 11 नंबरला रामटेक हा तालुका पाहिला, 12 नंबरला सावनेर हा तालुका पाहिला आणि 13 नंबरला हिंगणा हा तालुका पाहिलेला आहे. तर अशा प्रकारे 13 तालुक्यातील जेवढे पोखरा 2.0 मधील गाव आलेले होते ते सर्वांची जी आहे ती ही
यादी आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा. म्हणजे अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. थँक्यू, धन्यवाद. भेटूया अशाच पुढे नवनवीन व्हिडिओजमध्ये.